योगिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीचे पापड दाखवणार आहे। पीठ मळण्यापासून ते पूर्ण प्रमाणासहित मसालाही दाखवणार आहे। पण त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। इथे मी 1 किलो उडदाची डाळ दळून आणलेली आहे। मी गिरणीतून दळून आणली, बघू शकता तुम्ही। छान असं पीठ दळून दिलेलं आहे त्यांनी। आणि मी 1 किलो डाळ ही कपड्यावर पुसून घेतली होती आधी आणि मग गिरणीत दळायला दिली होती। आता आपल्याला आधी हे गिरणीतून आणलेलं पीठ पूर्ण चाळणीने चाळून घ्यायचे, कारण की त्यात डाळीचे कणे किंवा कोंडा राहू शकतो। त्यामुळे आपण हे पीठ पूर्ण 1 किलो पीठ पूर्ण चाळून घेणार आहोत। पूर्णपणे असं आपलं पीठ गाळून झालं आहे, बघू शकता तुम्ही। खूपच घाण निघाली, कोंडा निघाला आहे, डाळीचे कण निघाले त्यात, म्हणून आपण हे पीठ चक्कीतून दळून आणल्यानंतर हे गाळूनच घ्यायचे। मी 1 किलो पिठातून 2 चमचे पीठ वेगळं काढून घेणार आहे पापडांना लावण्यासाठी। इथे मी 1 किलो पिठासाठी 150 मिरी मोजून घेतले आहेत। 2.5 चमचे आपल्याला मीठ घ्यायचे। मी टाटाचं मीठ वापरलं आहे, इथे 2.5 चमचे मीठ वापरलं आहे। आणि 2.5 चमचे आपल्याला हिंग वापरून घ्यायचं आहे। 2.5 चमचे हिंग टाकलं आहे आपण। त्यानंतर आपल्याला 3.5 चमचे पापड खार घ्यायचं आहे। आणि हे पूर्ण आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे। अशा पद्धतीने मी पूर्ण मसाला मिक्सरमधून काढून घेतला आहे, बघू शकता तुम्ही किती छान दळले गेला आहे। आता आपल्याला हा मसाला पूर्ण 1 किलो पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, पूर्ण असं टाकून घ्यायचं आहे। आपण यातून फक्त 2 चमचे पीठ पापडा लाटीला लावण्यासाठी काढलेले आहे। आपल्याला हे आता छान असं मिक्स करून घ्यायचे पूर्ण, बघू शकता तुम्ही। हे असं मिक्स करून घ्यायचे। यात मी आता असे 2 भाग करून घेणार आहे पिठाचे। आपल्याला अर्धच पीठ मळायला घ्यायचे। मी अर्धच पीठ घेतले। 2 टेबलस्पून आपल्याला तेल घालून घ्यायचे आणि असं छान मिक्स करून घ्यायचे। आता आपण पीठ मळायला घेतोय। पाणी अगदी लागता घालायचे, अगदी थोडंच घालायचे। आणि आपण हे पीठ रात्रीचं भिजायला घेतोय आणि हे पापड आपण सकाळी करणार आहोत। बघू शकता कशा पद्धतीने मी गोळा तयार करते। खूप आपण पाणी घालत नाही आहे, कारण की ते रात्रभर मुरत राहणार आहे। त्यासाठी आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्याला अगदी थोडंसं पाणी लागेल आपल्याला। अशा पद्धतीने पीठ मळून झाले, बघू शकता तुम्ही। हे बघा, असं पीठ मळायचं आहे आपल्याला। आणि हे असं कडक मळून घेतलं आहे मी। याला आता आपल्याला तेल लावून घ्यायचे। तेल लावून आपण हा गोळा मळून घेतला होता, बघू शकता किती छान झालं आहे। आणि जवळजवळ एवढ्या पिठाला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे आपल्याला पीठ मळायला। हे बघा, मी बोटं टोचून दाखवते कशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलं आहे। आणि आता आपल्याला हे रात्रभर असंच झाकून ठेवायचे। मी हे पीठ रात्रभर मुरवत ठेवलं होतं, बघू शकता तुम्ही। हे बघा किती छान मुरलं आहे। आता आपल्याला याला कुटायला घ्यायचे। 3 गोळे तयार करून घेतले आहेत, बघू शकता। 2 गोळे ठेवून द्यायचेत आपल्याला आणि ह्या गोळ्याला तेल लावून घ्यायचे आणि मुसळीने कुटून घ्यायचे। मुसळी खूप छोटी माझ्याकडे, तर तुमच्याकडे मोठी मुसळी असेल तर तुम्ही मोठ्या मुसळीने कुटून घ्यायचे। अशा पद्धतीने छान पीठ कुटून घ्यायचे। पिठाला फोडं येईपर्यंत कुटायचे। फोडांचा फुटण्याचा आवाज येईपर्यंत आपल्याला पीठ कुटायला घ्यायचे। छान असं अशा पद्धतीने कुटून घ्यायचे। बघू शकता तुम्ही, इथे फोड आलेला आहे। हे बघा, फुटलेला आहे फोड। फोड येईपर्यंत आपल्याला पीठ छान असं कुटून घ्यायचे। मी हातांना छान तेल लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला हे कुटलेलं पीठ छान असं ओढून घ्यायचे। बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने छान असं
पीठ ओढून घ्यायचे आणि याचा एक आता मोठा रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तेल लावून आपण असा रोल करून घेतलेला आहे. आता आपण चाकूने लाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचा पापड पाहिजे असेल त्या साईजप्रमाणे लाटी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने लाटी करून घ्यायची आपल्याला आणि असं पूर्ण लाटींना तेल लावून डब्यात ठेवून द्यायचे. आता आपल्याला पापड लाटायला घ्यायचे. आपण ह्या लाटीला आता पीठ लावून घेणार आहोत. खूप छान मऊ लाटी झालेली बघू शकता तुम्ही. पापड किती छान पटकन पसरतोय. छान असा पापड लाटून झालेला आहे आणि पिठाचं प्रमाण सुद्धा कमी लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पापडाला जास्त असं पीठ लागलेलं नाही आहे. आपले सगळे पापड असे लाटून घ्यायचे आपल्याला. बघू शकता खूप छान पद्धतीने पापड लाटून झालेले आहे. अशाच पद्धतीने पापड लाटून घ्यायचे. परफेक्ट रेसिपी दाखवली मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपले पापड वाळवून झालेत बघू शकता तुम्ही आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि मसालासुद्धा असं छान असा दिसतोय यावर. आता मी हा तुम्हाला पापड उडदाचा भाजून पण दाखवणार आहे आणि तळूनसुद्धा दाखवणार आहे. आणि आपण हे पापड बरोबर प्रमाणासहित मसाला घेऊन बनवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता छान असा मसाला पूर्णपणे वरती दिसतोय. तेल आपण आधीच तापायला ठेवलं होतं आणि आता आपल्याला पापड हा मीडियम गॅसवर तळून घ्यायचा आहे. मी मीडियम गॅस केला आहे बघू शकता. आणि आता हा पापड आपण तेलात टाकून घेणार आहे. बघू शकता छान असा आपला पापड फुललेला आहे. लाल सुद्धा झालेला नाही आहे. मी तेल सुद्धा लावलं नाही आहे आणि तूपही नाही लावले. लाटताना पिठाचाच वापर केलेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मी पुन्हा तुम्हाला एक पापड तळून दाखवते. खूप छान असा पापड तळून झाला आहे. पापड भाजून दाखवते. गॅस पेटवलाय बघू शकता आणि पापड कसा भाजायचा ते सुद्धा दाखवते. पटापट असं वर खाली पापड करायचं म्हणजे पापड जास्त भाजल्या जात नाही आणि छान असा पांढरा शुभ्र दिसतो. हे बघा, हे बघू शकता छान असा रंग आलेला आहे. तुम्हाला खरपूस आवडत असेल तर तुम्ही थोडा जास्त भाजून घ्यायचा आहे. छान असे उडदाच्या डाळीचे पापड आपले तयार झाले बघू शकता तुम्ही. आणि छान असं बघू शकता किती छान पापड तळले गेला आहे. आणि मी भाजून सुद्धा दाखवला आहे तुम्हाला पापड. बघू शकता अजिबात लाल वगैरे काही झालेला नाही आहे आणि मस्त असा पापड झाला आहे बघा. कुरकुरीत असा पापड तयार झालेला आहे. उडदाच्या पापडांची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू.